अशी झणझणीत कोळंबी रस्सा भाजी खाऊची आ. चला येवा. पोट भरताला पण मन नाही भरायचं. भरताला. खात रवतालात खात रवताला खाते रो. मग रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब करा. ही सुद्धा छान लागतं भाजी. आजची ओपनिंग तुम्ही करताय ना ती मालवणीतल्या एका म्हणीसोबत. ती म्हण मला इतकी आवडताना काय तुमच्याबरोबर शेअर केल्याशिवाय मला रवणार नाही. रेसिपी तर शेअर करतो त्याच्याबरोबर म्हण. गाव हिंडा दिलो आणि हुमऱ्या कापतान मेलो. ही म्हण जी आहे ना ती खरंच त्याचा अर्थ काय तो तुमचा आम्ही पुढच्या रेसिपीमध्ये सांगतो. आणि आताच जर कोणाला सांगायचं तर खाली कमेंट मध्ये सांगा. आता येऊया रेसिपीवर. ही रेसिपी आजची बघा एवढीशी बिचारी कोळंबी. म्हणजे ह्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार असतात. छोट्यापासून ते एवढ्या मोठ्या असतात, सफेद असतात, लाल असतात आणि एकदम बारीक असतात त्याला करंदी म्हणतात. आणि मोठी असते ती टायगर कोळंबी. ती सुद्धा पण आमच्या गावली ही छोटी कोळंबी. जास्त चव ह्याच कोळंबी लागतात जी लाल असतात. तुम्ही खाऊन बघा आणि खाला असाल तर तुमकाही माहिती पडत जी लाल कोळंबी असतात तिका जास्त चव असतात. आणि ह्याचं आम्ही आज काय करतो आमची रस्सा भाजी. आणि त्याच्यात काय घालतो आपलं सगळ्या व्हेज मध्ये नॉनव्हेज मध्ये चालता तो दिसत तो हाजीर तो म्हणजे आपलं बटाटो. चला आजच्या रेसिपी सुरुवात करूया. आता आपण करतो कोळंबी बटाटा. त्याच्यासाठी आपल्याला लागतं मालवणी वाटप. सुक्या खोबरा घेतलाय मी छोटासा, अर्ध्यातली अर्धी वाटी. त्याच्यानंतर हे आपले ओल्या खोबरे ते खालचे जे राहतात ते आपल्या भाजक्या वाटपात चालतं म्हणून ते पण घेतले मी खोबरे. त्याच्यानंतर कोकमा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, 2च तुकडे आल्याचे घेतले ना 1 इंच ना 2 इंच. त्याच्यानंतर 7-8 लसणीचे पाकळे आणि हो कांदो घेतलाय. आपल्याला आता ह्या वाटप करूचा शॉर्टकट वाटप. तवो तापलो, जाडो तवो घेतलाय. पहिला घालूया कांदो. आता तुम्ही म्हणताल पहिला ह्या स्नेहान खोबरा किती नाही भाजून घेतल्या, पण सुक्या खोबरा असा बारीक करून घेतला की ह्याच्यात भाजला जाता. लसूण आणि आला पण घातलाय भरपूर मी. ह्या तव्याची म्हणजे आग थोडी मोठी केली मी मगाशी तापेपर्यंत स्लो केलेलं आहे. साहित्य दाखवतंय म्हणून. मोठी गॅस करायची आणि असं ह्या ढवळून घ्यायचा. कांद्यात मी मगाशी थोडा सुका परतून घेतलाय मी. आता घातलंय तेल. आता घेते ढवळून. तेलात जो कांदो चांगलो परतून घ्यायचो बघा. कांदो लालसर झालो. वेड्याच्या भांड्यात ह्यो एक प्रकार तापला की लगेच आपला काही पण साहित्य असला की लगेच लाल होता. आता कोकमा आणि कोथिंबीर सोडून मी ही दोन्ही खोबरी घालून घेते. सुक्या पण घालते हे बघा आणि या वाला पण तुकड्यांसकट हा तापण घालते. झाला की नाही लागलीच आपल्या 5-10 मिनिटात ह्या वाटप तयार झाला. आपल्या एका एडीक वयाचा. आता रोजच्या घाईमध्ये तुमचा जर वाटप संपला असत तर काय एका एडीत कसा वाटप होता 5-10 मिनिटात. तर तापलेलो आपल्या चपातीचं भाकरीचं तव घ्यायचो आणि पटकन असा ह्या वाटप एका एडीसाठी तयार झटपट. चला बघा पटकन आपला गरम तव होतो. वाटप झाला. गॅस मी बंद केलंय आणि ह्या ढवळूचा सोडलाय नाही, नाहीतर वाटप काय होतं खराब झाला. बघा मस्त खरपूस असा वाटप आपला भेड्याच्या तव्यात झालेला. हा कोण म्हणत की हा वाटप आपला याच्यामध्ये नाही केलेला. मस्त ताजा आणि कुरकुरीत हातात पण लागता. पटकन वाटतला. कोणत्या पण जेवणात ताजा वाटपच करून घालतो. आमच्यासारखी जर लाईट जात असतात तर पर्याय नाही तर काय करणार. पण शक्यतो आता ह्या मी असाच आधी फिरवून घेते मग पाणी घालून वाटते. आता किती हसलंय मी. गॅस नाही पेटवले आणि ओतलंय तेल. पण ही टिपा मातीचा भांडा कधी पण ना तडा जातात जर डायरेक्ट तुम्ही गॅसवर एका तापवून गेलात तर. म्हणून काय करूया ह्याच्यात पाणी किंवा तेल जा काय फोडणीचा म्हणजे द्रव पदार्थ असताना तो ह्याच्यात पहिलं घालून घेऊया आणि नंतर ह्याचा तापवून घेऊया. आता तुम्ही डायरेक्ट तापवलं तर तडे जातले फुटता सरळ 2 तुकडे होतात. त्याच्यामुळे मातीची भांड्यांची काळजी मातीचा आणि काचेची असू दे. आपण भांडी वापरतो पण त्या भांड्यांची काळजी घेणं पण खूप. आता ह्या बघा ह्या एवढा तापला नाही तर मी काय करते तेल बुतून सगळीकडे गेला नाही तर ह्या असा पण करू म्हणजे ह्या काय चमच्याचा वापर करूची गरज नाही. झाला आपला सर्वत्र तेल गेला. आणि दुसरा म्हणजे मातीचा भांडा तापाक खूप वेळ लागता आणि तसाच थंड जसं भिड्याचं भांडा असतं ना सेम प्रकार. आता ह्या तेल काय झाला तापला गेला. आता चकलीया कांदे.
आणि लाकडाचा चमचो घ्यायचो, म्हणजे काय होता भांड्यात खरवडत नाही आणि खरडून खरडून ती माती पण आपली कितीही काही असला तरी ती निकळत नाही. टमाटर पण घालून घेतलंय. आता ढवळतो. थोडं टमाटर आणि कांदो गुलाबी होईपर्यंत आणि टमाटर नरम होईपर्यंत तोपर्यंत ढवळायचा. चला आता आपलं खास मालवणी मसालो तो घालूया आपण 2 चमचो. तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण आता ह्याच्यामध्ये वाटप आहे ना म्हणून मी 2 चमचे जरा जास्त घालताय, कारण वाटपामुळे ह्याचा तिखटपणा थोडं कमी होता. त्याचे छोटे छोटे 2 चमचे घातले आणि थोडीशी हळद. आता ह्यो मालवणी मसाला जर तुमचा ऑर्डर करूचा असाल तर लवकर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तो नंबर आहे 9766549535. हा बघा. आणि ह्याचा कलर, स्वाद आणि काय म्हणतात ती चव एक नंबर आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करून बघा. आता मसालो घातलाय ना तेव्हा मी गॅस बारीक केलाय आणि ढवळून घेतलाय, नाहीतर ठसको लागतो. गॅस बारीक करा. आता घालतोय आपला वाटप. हे बघा लागलोच तो ठसको आणि असा पटापट ढवळून. हे घ्या. आता आपलं मालवणी मसालो हो बघा, अर्धा किलोचे पॅकेट. जर तुमका ऑर्डर करूचे असतात तर सरोज नंबर खाली पण देता आणि सांगता सुद्धा. गो सांग. बोलली ना मग अशी 9766549535 व्हॉट्सअपच करा. आणि ज्यांना बोलूचं आहे त्यांनी बोला. पण आज एक कॉल इल्लेलो त्याच्यावरूनच सुद्धा सांगताय. वैनिक सांगायचा रवला. आपलं नारळाचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसाल तर बघू शकता. त्याच्यात आम्ही टाकले ना नारळ, अख्खे नारळ आपले उन्हाळ्यात तडकतात ना, पाणी पण त्यांचा आटता. तर ते कशी काळजी घेऊ आहे तर एका काकांनी कॉल केलेली. त्यांचा कॉल काय होतो सांगा, की मी नारळाचे करवंटे जे असतात ना त्याच्यापासून वस्तू बनवतो, पण होता काय की ते नारळाचे करटे सुद्धा तडकतात. तर त्याच्यासाठी काय करू आहे असा की नाही इंटरेस्टिंग प्रश्न. म्हणजे आमचे रेसिपी नुसते रेसिपी पुरता पण नाही बघत, बाकीचे कोण असतात ते काही वस्तू मला काही बनवत असतील, कारण त्या संबंधितच व्हिडिओ येईल. याच्यासाठी आता खरंच विचार करण्याची गोष्ट, ज्याच्याकडे सोल्युशन आहे त्यांनी खाली कमेंट करा. आम्ही पण बघतो काय त्याच्यावर सोल्युशन, म्हणजे काहीतरी असतं, काहीतरी उपाय असतातच. आता करत असतात अगदी त्या नारळाच्या करवंटीचं म्हणतात काही वॉलपीस वगैरे काही करत असेल. आता ह्याचा तेल सुटासर परतून घेऊया, तरच त्याचा जसा खोबरा भाजलेला असता तरी पण आपला खोबरा चांगला खरपूस भाजलेलाच होता बघा. कडेने मस्त असं तेल सुटलेलं आहे. खरंच जर अशी फोडणी दिली ना तरच ह्याची चव येतात, नाही तर नुसतं तुम्ही तेलात परतवल्यात आणि लगेच फोडणी घातल्यात. आता हे आपलं बटाटो पहिलं शिजावं. कोळंबी जास्त वेळ देणार, ती एका कडावर शिजतात. आता हे बटाटो मी सगळं परतून घेतलंय, चांगलं चटणीत घोळून घेतलंय. आता हे शिजण्यासाठी पाणी वाया आणि आपल्या की भाजी आपली रशेदारच वया, एकदम सुकी नाही. आता गॅस करायची आता मोठी. मसाले टाकेपर्यंत मी गॅस मोठी केले नव्हते. आता या बघा मीठ घालून घेतलंय. आपण कोळंबीत वगैरे मीठ लावलेला नाही. आता आपण बघूया. पाणी मी जेवढा घातलेलं आहे तेवढा सुकला, म्हणजे बटाट्यान घेतल्यान सगळा ओढून पाणी. आता मोठंच घेतय, मोठ्यावरनच कळतं बारक्यान शिजलो की नाही. शिजलो. आता काय उरले सुरलेलो शिजायचो असतात ना तो आपण कोळंबी टाकल्यावर शिजून घ्यायचो. आता ही कोळंबी स्वच्छ टकले काढून त्यातली काय सुता बिता ती काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3-4 पाण्यातून. त्याच्यावर ही सोला ठेवलाय, ती पण घालते. झाली कोळंबी आपली घालून झाली. आता ढवळून घेऊया. पाणी मी आधी ओतत की त्या नाही माहितीये, कोळंबी पाणी सोडतली. त्याच्यावरनं आपल्या कळत आपली ग्रेव्ही किती पातळ व्हाई आणि किती घट व्हाई. आता कोळंबीचा पण असाच, ती पटकन एका कडावर शिजता म्हणून काय ती टाकल्या ढवळून घ्यावा. नंतर ह्याच्यात मोठं असं चमचो टाकायचं नाही. आता ह्या ठेवले झाकण. कोळंबी किती पाणी सोडतात ता बघताय, नाहीतर नाही लागला तर नाही वतायचंय पाणी आणि लागला तर थोडासा वतलंय. हे बघा थोडासा पाणी असा तर मी जास्त नाही वतत आहे, नाहीतर आपली भाजी थायच्या थाय नाही होती. थोडासा पाणी वतय, 4-5 चमचेच पाणी वतलंय. कोकमा तर मी घालून घेतलंय, मगाशी मीठ सुद्धा घातलंय बटाटा शिजून झाल्यावर. बस एवढी आता अंगाबरोबर बसा. आता घालूया आपली कोथिंबीर.
आता आपण पातळ भांडा असू दे किंवा मातीचा, आता मी मातीच्या भांड्यात करते म्हणजे मातीच्या भांड्यात सांगते. ते का कसा तापतात हा भांडा भरपूर, म्हणून काय करायचा, जर पदार्थ लागू नये म्हणून झाकण ठेवायचा. त्याने पदार्थ शिजतात सुद्धा वाफेवर आणि हय असा पाणी ओतायचा. म्हणजे काय आपला जर कोणताही पदार्थ असा ते तो खाली लागणार नाही आणि भांडा सुद्धा खरगणार नाही. आता कोळंबीमध्ये बटाटा आम्ही का वापरलो? एक तर त्याला चव येतं म्हणून कोळंबीची चव डबल होता बटाट्यामुळे, त्याला बटाट्यात सुद्धा ती कोळंबीची चव उतरता ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पुरवठ्यात येतात. जास्त माणसं असली गमना नाही ती असं असतं. म्हणून 2 कारण असतात. तुमच्याकडे कुठला कारण हा? आता बरोबर 2 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपली कोळंबी कितपत शिजली. माझ्या बरोबर काय होतं मी कधी कधी उचलता ह्या पाणी आतमध्ये ढकलला जाता, मग ग्रेव्ही वाढता. कोळंबी बघा आकसली म्हणजे आळली, मालवणी भाषेत आळली म्हणतात. फार आळला तसा ही माझी कोळंबी आळली. ही बघा कोळंबीची साईज झाली छोटी. आळली म्हणजे मालवणी भाषेत आळली म्हणतात, छोटी झाली किंवा आकसली म्हणतात ही मराठी भाषा. मस्त अशी झणझणीत कोळंबी रस्सा भाजी खाऊची या. चला येवा. पोट भरताला पण मन नाही भरायचं. खात रवताला खाते रो. मग रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब करा. ही सुद्धा छान लागतं भाजी.